खाली घे रे जुनो गाडी पप्पा जरा खाली घे सगळे नको काढू वळायसाठी उघडायच त्याला देव चल शुभम बाजू सरळ मान धर हां हां आता बघ ती हात वरते धरू नको ती सोड उपरे तो हात हां तुझं तोल बघ आणि याची गळ्याखालची रशी बांधती या तुका होई तशी त्याका रशी दे मरे एक हां तळीची रशी घे पुढे बघा बाबल्या तोंडाकडे खूप बसले देव हे बाबल्या देव पुढे खूप बसले देव पुढे खूप बसले थांब देव आधी बसे बरोबर काय करू पागोटा बसवूया मध्ये हां मला बसला बरे हां वरती होतो बसला मा बस तर अशी तुका गळ्याकडे होईल की कानाकडे ती बरोबर घ्या आधी आवडा बरे पाटची हां हां काना पडतो घे पागोट्यावर घ्या रशी हां आधी तळची आवडेल का मग तू होईल की आधी आवडून दे हो नाही नाही दिसता मा नाही दे असो राहा असो हां हां आता आवडले खाली असो दे बसतो हां आता दिसताला स्पष्ट आता बरोबर मा आता पुढची गळाकडची घे तुझी गाठ आवडली आवडले जास्त आवडू नको रे फाट जाईल शांतच लावू नको एक गाला मग एक गाला आवडो गाव आहे हॅलो हां बोला आधी वागता कमी जास्त सर्व स्टेट धरू आहे मा बरं आता आलो बसलो बरं त्याच्यानंतर आता आती एका धरू आहे हल्ला तर लक्षाला मा ह्या आधी पूजेच्या आधी दर हां सगळा चल आपण चलताना वाचका जातात तर वाच धरून धरलो ते चालतं वरती असो असो हां चल हात धरू हां माझं रे इकडे बघ बरोबर चल त्याच्या बरोबर जा त्याच्या बरोबर चल